श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स। चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक, गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरड नाका, मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27, 9404 15 53 77, 9969 16 05 16, 9404 44 86 27। शाळेचा पहिला दिवस प्रत्येकासाठी खास असतो। मे महिन्याच्या सुट्ट्यांचा आनंद लुटून बच्चे कंपनी शाळेत जाण्यासाठी उत्सुक असतात। 15 जून पासून या शाळा सुरू होणार आहेत, त्यामुळे शाळेच्या साहित्य खरेदीसाठी लगबग पाहायला मिळते। कोऱ्या करकरीत वह्या, नवीन स्कूल बॅग आणि शाळेचा पहिला दिवस प्रत्येकासाठी स्पेशल असतो। विद्यार्थ्यांमध्ये याचं कुतूहल असतं। आता 15 जून पासून सुरू होणाऱ्या शाळेसाठी पालक विद्यार्थ्यांची खरेदीसाठी मार्केटमध्ये गर्दी होताना दिसते। कलरफुल बॅग, छत्र्या, रेनकोट यांनी मार्केट फुलून गेलंय। बार्बी, डोरेमॉन, सुपर हिरो यांची कार्टून असलेल्या बॅग, छत्र्या, कंपास घेण्याकडे बच्चे कंपनीचा ओढा आहे। स्टेशनरी मध्ये व्हरायटीच्या कंपास, पेन्सिल, पेन आणि साहित्य ठेवण्यासाठी पाउच, ड्रॉइंग बुक असं साहित्य पाहायला मिळतंय। 15 जून पासून शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू होणार आहे। सावंतवाडी मार्केटची ही दृश्य टिपलीत कोकण 7 लाईव्हचे व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन गोसावी यांनी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।